ये हमारा रामा और गुरु नदी पार करने के लिए उतरे हैं वायर लेके। देखते हैं। हाँ सोडून देता मच्छो मोबाइल से उड़ी घालता। यहाँ पर देखिए हमारे लाइन में अपने रिफ के ऊपर यहाँ पर वायर लेके जा रहे हैं। यहाँ पर हमारा रामा मेकर अपनी यहाँ पर कला दिखाते हुए और हमारा वो ना पावले चल तू गुरु भाई भी पावले बघलो मरे जोत ना म्हणा पळय आमकां खबर आहा न्हू जोत कसली बसता ती असले का लेवल आणि पुढे मासे खूप पावले सांग तुही पावले ते ह्याच्या पायपा घेऊन तो मोटराच्या नाल्या हो मोटरच्या पायपावर तो थोड़ा नीचे जाओ। गुड वेल डन। सामा सकेल पाय बा ते मोटराचे सकेल मोटराचे पाय बा आता बा पुढे जा पुढे पुढे येते बा तुमच्या तोंडा पुढे हात मारू नका ती बहुत अच्छे। झुमिंग आता आउट करता कितल्या दूर ते कळोंक जाय न्हू जाल्यार थोड्यांक हे अशें दिसता की लागीं कशें म्हणून पळय झुमिंग केल्या उपरांत मागीर कळटा झुमिंग फक्त केल्लो तर ते दिसोंक जाय म्हणून म्हाका वर चढ आणि ती वायर हे कर हीच बाहेर जाय मार पाहिजे साहजिक हीच मारा का ओढून खूप घेऊया पिवळ टाकली होती पिवळा काढतात कोणकी उडसून घे रे बाहेर कोणकी उडसून घ्यायची पडटली आज कशी वाटत लाईन मध्ये अशी आज रे विठ्ठले माझे तुम्ही पुढे लेवल सारखी राहते सावकाश हा घरची चल नाही ना होती वायर होती हे का कर म्हणे ती बाहेर